नमस्कार मित्रांनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या चॅनलवर. तर आज आपण बघणार आहोत की आपल्याकडे समज इनव्हॉइस डेटा आहे आणि तो जो इनव्हॉइस डेटा आहे तो आपल्याला नेहमी काय करावं लागतं, टेम्पलेटमध्ये अपडेट करावं लागतं आणि ती जी टेम्पलेट असते ती पीडीएफ मध्ये कन्वर्ट करावी लागते. तर ते ऑटोमेशन आज आपण बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. तर तुम्ही माझे पॉवर क्वेरीचे जर व्हिडिओ बघितले असेल तर त्यामध्ये मी एक ऑटोमेशन दाखवलं आहे की ज्यामध्ये एक इनव्हॉइस डेटा आहे आणि एक इनव्हॉइस टेम्पलेट आहे. तर नेहमी काय करायचं आपल्याला, इनव्हॉइस नंबर इथे वन बाय वन जर तुम्ही सिलेक्ट केलं आणि जनरेटवर क्लिक केलं तर तुम्ही बघू शकता त्याचं जे पूर्ण टेम्पलेट आहे ते ऑटोमॅटिकली अपडेट होत आहे. ठीक आहे. तर हे ऑटोमेशन ऑलरेडी आपल्याकडे आहे. तर ते कसं करायचं यासाठी तुम्ही प्लीज माझा व्हिडिओ नक्की बघा. ठीक आहे. तर आता आपल्याला काय करायचंय, त्याच्या पुढचं ऑटोमेशन करायचंय की चला आपलं टेम्पलेट तर जनरेट होत आहे, पण आता आपल्याला काय करायचंय, जो आपल्याकडे हा पूर्ण शीट वन मध्ये जो ओरिजिनल डेटा आहे ज्याच्यामध्ये 97 इनव्हॉइसेस आहे, 97 इनव्हॉइसेस आहे, तर आपल्याला काय करायचंय, वन बाय वन इनव्हॉइस नंबर या इनव्हॉइस टॅब मध्ये जाऊन L2 जो सेल आहे त्याच्यामध्ये अपडेट करायचंय. ठीक आहे. ते अपडेट केल्यावर त्यांनी रिफ्रेश केलं पाहिजे. रिफ्रेश ऑलवर क्लिक केलं पाहिजे, जे की डेटामध्ये जाऊन रिफ्रेश ऑल. ठीक आहे. तर सगळ्यात पहिले इनव्हॉइस नंबर इथे अपडेट करायचं, मग रिफ्रेश ऑलला क्लिक करायचं. सो रिफ्रेश ऑलला क्लिक केल्यानंतर माझं जे टेम्पलेट आहे ते ऑटोमॅटिकली जनरेट होत आहे पॉवर क्वेरी थ्रू. ठीक आहे. तर आता पुढची स्टेप मला काय करायची आहे की 97 जे इनव्हॉइसेस आहे त्याची पीडीएफ मला हवी आहे. तर हे माझं ऑटोमेशन आहे. तर ते आपण आज लूप वापरून करणार आहोत. ठीक आहे. तर सगळ्यात पहिली स्टेप बीबीए मध्ये ती म्हणजे Alt F11. ठीक आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की आपण ऑलरेडी तीच वर्कबुक डॉट रिफ्रेश ऑल म्हणजे क्वेरी जी आपली रिफ्रेश करण्यासाठी जो कोड आहे तो ऑलरेडी इथे लिहिलेला आहे. ठीक आहे. तर आपण वन बाय वन आता करूया. तर सगळ्यात पहिले आपल्याला व्हेरिएबल डिक्लेअर करायचे. तर आपण डिक्लेअर व्हेरिएबल असं कमेंट मध्ये लिहूया. तर व्हेरिएबल आपल्याला कुठले कुठले लागणार आहे. ठीक आहे. तर आपल्या ऑटोमेशननी काय केलं पाहिजे, शीट वन म्हणजे जिथे सगळा इनव्हॉइस डेटा आहे तिकडे जायला पाहिजे. वन बाय वन इनव्हॉइस नंबर घेतलं पाहिजे, इनव्हॉइस टॅब मध्ये आलं पाहिजे. ठीक आहे. L2 मध्ये त्यांनी ते पेस्ट केलं पाहिजे, कॉपी पेस्ट इथे होणार आणि मग डेटा रिफ्रेश व्हायला पाहिजे. रिफ्रेश झाल्यामुळे काय होणार आहे, आपला इनव्हॉइस टेम्पलेट अपडेट होणार आहे. एकदा किंवा इनव्हॉइस टेम्पलेट अपडेट झालं की त्यांनी ते पीडीएफ मध्ये कन्वर्ट केलं पाहिजे. तर या स्टेप आपल्याला करायच्या आहेत. तर त्यासाठी आपल्याला दोन शीट लागणार आहे, एक म्हणजे शीट वन आणि इनव्हॉइस. ठीक आहे. आणि लूप पाहिजे म्हणून आपल्याला एक रेंज लागणार आहे जी आपली शीट वन मध्ये असणार आहे. ठीक आहे. तर ती आपण रेंज मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं आहे की रेंज कसं होतं की A1 सिलेक्ट केलं, कंट्रोल A, त्यांनी आपला जो रिजन आहे करंट रिजन सिलेक्ट होतो. तर त्यासाठी VBA मध्ये कोडिंग आहे, ते VBA मध्ये कोड आहे की रेंज A1 डॉट करंट रिजन, त्यांनी आपल्याला पूर्ण डेटा मिळणार आहे. तर डेटा मिळाल्यानंतर मला पहिल्या कॉलम मध्ये जायचंय आणि रो माझी दुसरी असेल, तर त्यासाठी आपण एक व्हेरिएबल लागेल ते म्हणजे आय. ठीक आहे. ते ऍज अ लॉंग डिक्लेअर करणार आहे. ठीक आहे. तर आपण आता डिक्लेअर करूया व्हेरिएबल. सगळ्यात पहिले डीम WS ऍज वर्कशीट, दोन वर्कशीट लागणार आहे आपल्याला. डीम WS1 ऍज अ वर्कशीट. ठीक आहे. त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहे रेंज, डीम RNG ऍज अ रेंज. ठीक आहे. नंतर लूप मध्ये फिरण्यासाठी रो नंबर साठी आपल्याला अजून एक व्हेरिएबल लागणार आहे, तो म्हणजे आय, डीम आय ऍज लॉंग. ठीक आहे. ओके. ओके. अजून एक व्हेरिएबल लागू शकतं ते म्हणजे इनव्हॉइस नंबर. तर डीम इनव्हॉइस नंबर ऍज स्ट्रिंग. ठीक आहे. तर आता आपल्याला काय करायचंय की पीडीएफ मध्ये ही फाईल सेव्ह करायची. ठीक आहे. तर त्यासाठी आपण काय करूया, कंपनी नेम पण घेऊया की आपलं जे पीडीएफ आहे ते कंपनी नेम मध्ये सेव्ह झालं पाहिजे. सो डीम COMPNAME ऍज अ स्ट्रिंग. ठीक आहे. ती पण एक स्ट्रिंग असणार आहे. ठीक आहे. तर नंतर आपल्याला एक फाईलचा पाथ लागणार आहे, कारण आपलं जे पीडीएफ जनरेट होईल ते एका फाईल मध्ये एका पाथला सेव्ह होणार आहे. सो आपल्याला एक पाथ लागणार आहे. सो डिम फाईल पाथ ऍज अ स्ट्रिंग. ठीक आहे. तर अशा प्रकारे आपले सगळे व्हेरिएबल आता डिक्लेअर करून झाले आहेत. ठीक आहे. ठीक आहे. आता आपल्याला काय करायचंय, व्हेरिएबल डिक्लेअर झालंय, असाइन व्हॅल्यूज. तर वन बाय वन आपण व्हॅल्यू असाइन करूया. आता वर्कशीट एक ऑब्जेक्ट आहे, तर जेव्हा आपण कुठलं पण ऑब्जेक्ट असतं तेव्हा आपण सेट वर्ड वापरतो, सेट WS, आणि नेहमी कोड नेम वापरायचं म्हणजे ब्रॅकेटच्या अलीकडचं. ठीक आहे. तर इनव्हॉइस जो डेटा आपला आहे तो आहे शीट वन टॅब मध्ये आणि त्याचं कोड नेम आहे शीट 4.
ठीक आहे. अजून एक वर्कशीट आपण अजून एका वर्कशीटला आपण असाइन व्हॅल्यू करूया. तर आपलं दुसरं जे वर्कशीट असेल ते असेल इनव्हॉइस. तर ते आहे, त्याचा कोड नेम तुम्ही इथे बघू शकता, शीट 1. आता रेंजला आपण व्हॅल्यू असाइन करूया, सेट रेंज. रेंज पण काय आहे, एक ऑब्जेक्ट आहे. तर रेंज साठी आपण काय करणार आहोत, रेंज डबल कोट मध्ये A1 डॉट करंट रिजन. त्यांनी आपल्याला पूर्ण डेटा मिळणार आहे. आणि आता आय ची जी व्हॅल्यू आहे ती आपली लूप मध्ये ठरणार आहे. सो आपण इथे त्याला असाइन नाही करू शकणार. ठीक आहे. नंतर रेंज झालं. आता आपल्याला इनव्हॉइस नंबर ते पण आपल्याला लूप मध्ये मिळणार आहे. आता कंपनी नेम ते पण आपल्याला लूप मध्ये मिळणार आहे. फाईलचा जो पाथ आहे तो पण आपल्याला कंपनी नेम बरोबरच मिळणार आहे, त्यामुळे तो सुद्धा आपल्याला लूप मध्येच मिळणार आहे. तर आपण काय करूया, आता ऍक्शन परफॉर्म या स्टेपला जाऊया. तर आता आपण लूप करूया. फॉर आय इज इक्वल टू I2 डॉट रोज डॉट काउंट. म्हणजे आपल्याला रेंज मिळाली आहे, त्याचे किती रो आहे तोपर्यंत आपला लूप चालला पाहिजे, म्हणून RNG डॉट रोज डॉट काउंट. ठीक आहे. आणि नेहमी नेक्स्ट आय कशाला लिहायचं, की पुढे जायला, म्हणजे रो प्रत्येक वेळेस पुढे गेली पाहिजे. ठीक आहे. म्हणजे व्हॅल्यू चेक करण्यासाठी रो पुढे गेली पाहिजे. ठीक आहे. आता आपण लूप मध्ये आहोत. आता लूप मध्ये आपली कुठली कुठली व्हॅल्यू ठरणार आहे, इनव्हॉइस नंबर. ठीक आहे. आणि अजून एक वॉच विंडो आपण करू शकतो. आता हा जो वॉच विंडो मला ऑलरेडी दिसतोय, रेंज डॉट रोज डॉट काउंट. तर तो त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, व्ह्यू मध्ये जायचं. व्ह्यू मध्ये वॉच विंडो ऑप्शन असतं, ते तुम्ही सिलेक्ट केलं की तुम्हाला ही वॉच विंडो दिसते. तर आपल्याला एखादी व्हॅल्यू चेक करायची आहे डिबगिंगच्या वेळेसच, तेव्हा ते सिलेक्ट करून राईट क्लिक करायचं आणि ऍड वॉच करायचं. ओके, ते वॉच विंडोला ऍड होतं. ठीक आहे. माझी ऑलरेडी ऍडेड आहे. ठीक आहे. आता सगळ्यात पहिले लूप मध्ये आपल्याला कुठली कुठली व्हॅल्यू मिळणार आहे, इनव्हॉइस नंबर आणि कंपनी नेम. कंट्रोल स्पेस बार दबायचा, इक्वल टू. तर इनव्हॉइस नंबर माझा कसा मिळणार आहे मला, तर सेल्स मध्ये रो कुठली, तर आय, ती जी काही चेंज होत राहणार आहे. आणि कॉलम नेहमी एकच राहणार आहे, पहिल्याच कॉलमला मला इनव्हॉइस नंबर मिळणार आहे. ठीक आहे. तुम्ही इथे बघू शकता, हा माझा जो इनव्हॉइस नंबरचा कॉलम आहे तो 1 नंबरचा आहे. मग 2, 3, 4, 5, 5 ला माझं काय, कंपनी नेम. तर मला कंपनी नेम जे आहे ते मिळणार आहे सेल्स आय, 5. आणि इथे डॉट व्हॅल्यू, त्याची जी व्हॅल्यू आहे. ओके. तर मला इनव्हॉइस नंबर मिळाला, कंपनी नेम मिळालं. आता जी आपली रेंज आहे, आपण इथे डायरेक्टली दिलंय की रेंज A1 डॉट करंट रिजन. असं जर आपण दिलं तर तो जे पण ऍक्टिव्ह शीट आहे त्याची रेंज गेली. तसं आपल्या कोडनी नाही केलं पाहिजे. आपल्या कोडनी काय केलं पाहिजे, जो शीट 1 टॅब मध्ये डेटा आहे तीच रेंज मला हवी आहे. कोड नेम आहे ते शीट 4 आहे. तर आपण ते WS ला असाइन केलंय. सो इथे नेहमी WS डॉट रेंज A1 डॉट करंट रिजन करायचं. त्यामुळे आपला कोड जो आहे तो डायनॅमिक असणार आहे. तो कुठली पण रेंज नाही घेणार, तो बरोबर शीट 1 मधली रेंज आहे तीच सिलेक्ट करेल. ठीक आहे. तर आता आपल्याला इनव्हॉइस नंबर मिळालाय, कंपनी नेम मिळाला. WS1 डॉट रेंज L2. ठीक आहे. डॉट व्हॅल्यू इज इक्वल टू काय व्हायला पाहिजे, इनव्हॉइस नंबर. त्यांनी एकदा त्याला इनव्हॉइस नंबर मिळालं की त्यांनी या इनव्हॉइस टॅबला जायला पाहिजे. बरोबर. या इनव्हॉइस टॅबला जाऊन त्यांनी L2 मध्ये ती इनव्हॉइस नंबर अपडेट केली पाहिजे. ठीक आहे. ते केल्यानंतर काय व्हायला पाहिजे, रिफ्रेश व्हायला पाहिजे आपली क्वेरी. ठीक आहे. तर त्यासाठी आपण त्यासाठी आपण हा दिस वर्कबुक डॉट रिफ्रेश ऑलचा जो कोड आहे तो कट करूया आणि इथे पेस्ट करूया. म्हणजे एकदा इनव्हॉइस नंबर मिळाला की आपल्या कोडिंगनी काय केलं पाहिजे, आपली क्वेरी रिफ्रेश केली पाहिजे. एकदा क्वेरी रिफ्रेश झाली की मग काय व्हायला पाहिजे, त्याचं PDF जनरेट व्हायला पाहिजे. तर तुम्ही बघू शकता, नेहमी जेव्हा आपण PDF कसं जनरेट करतो, फाईलमध्ये जातो, एक्सपोर्ट टू WPS PDF. तर या फाईलमध्ये WPS PDFचं ऑप्शन आहे. कदाचित तुमच्याकडे एक्सपोर्ट टू PDFचं ऑप्शन असू शकतं. तर ऍक्टिव्ह शीटला तो PDF मध्ये कन्वर्ट करतो. त्यामुळे आपल्याला काय करायचंय, नेहमी या शीटला सिलेक्ट करून एक्सपोर्ट टू PDF करायचंय. तेच आता आपण कोडिंग मध्ये करूया. ठीक आहे. आता आपली क्वेरी रिफ्रेश झाल्यावर काय व्हायला पाहिजे, आपलं PDF जनरेट व्हायला पाहिजे. तर त्या PDF आपलं कुठे सेव्ह व्हायला पाहिजे, यासाठी आधी आपल्याला फाईलचा पाथ द्यावा लागेल. ठीक आहे. सो फाईल पाथ इज इक्वल टू, आता आपली PDF कुठे सेव्ह व्हायला पाहिजे हे पण आपण डायनामिकली
करूया, कारण पाथ जर आपण डायनामिक नाही दिला तर आपलं कोडिंग चुकू शकतं, एरर येऊ शकते. तर त्यासाठी तो नेहमी डायनामिक द्यायचा. तर फाईल पाथ मध्ये आपण दिस वर्कबुक डॉट पाथ म्हणजे काय की हे वर्कबुक जिथे पण सेव्ह आहे तो पाथ घे. त्यासाठी आपल्याला अजून एक बॅकस्लॅश लागेल, म्हणून अँड ऍप्लिकेशन डॉट पाथ सेपरेटर. ठीक आहे, त्याने आपल्याला बॅकस्लॅश मिळतो. ठीक आहे, आणि आणि माझी जी पीडीएफ आहे ती कंपनी नेमनी ती जनरेट झाली पाहिजे. ठीक आहे, सो आपण कंपनी नेम ऑलरेडी इथे डिक्लेअर केलेला आहे, तोच आपण कॉपी करूया. आणि ही जी फाईल आहे ती नेहमी डॉट पीडीएफ एक्सटेन्शननी सेव्ह झाली पाहिजे. ठीक आहे, तर आता आपला पाथ रेडी आहे, फाईल पाथ मिळालाय. आता आपलं जे मी मगाशी सांगितलं की शीट त्यांनी जी शीट पीडीएफ मध्ये कन्वर्ट करायची आहे त्या शीटला येऊन फाईल एक्सपोर्ट टू पीडीएफ सिलेक्ट केलं पाहिजे. तर सेम आपण कोडिंग मध्ये लिहिणार आहे. तर कुठली वर्कशीट आहे आपली, WS1. ठीक आहे, डॉट एक्सपोर्ट ऍज अ फिक्स फॉर्मॅट सिलेक्ट करायचं. स्पेस दिल्यावर तो टाईप विचारतो, तर तो आपला असणार आहे पीडीएफ. ठीक आहे, मग तो विचारतो फाईल नेम. फाईल नेम काय, आपला जो फाईल पाथ आहे तोच आपला फाईल नेम आहे. ठीक आहे, रेडी आहे. फक्त आपण अजून एक चेंज करूया, तो म्हणजे की आपली आय ची व्हॅल्यू ही 0 पासून नेहमी स्टार्ट होते जर आपण काही असाइन नाही केली. पण आपला जे लूपिंग आहे हे नेहमी रो 2 नी सुरू झालं पाहिजे, म्हणून इथे आपण आय ची व्हॅल्यू आय इज इक्वल टू 2 करूया. इथे आपण इनव्हॉइस नंबर जो असाइन केलाय इथे पण डिरेक्टली सेल्स I1 डॉट व्हॅल्यू केलंय. तर यासाठी पण नेहमी वर्कशीट आपण आधी टाकायची, कारण जर वर्कशीट नसेल तर तो कुठली पण वर्कशीट म्हणजे जी पण ऍक्टिव्ह वर्कशीट असेल तर ती सिलेक्ट करेल. तर इथे आपण WS डॉट करूया. WS डॉट म्हणजे बरोबर त्या वर्कशीट मधलाच तो डेटा घेईल. आता आपण डिबगिंग करूया, एफेक्ट करू. सगळ्यात पहिले वर्कशीट असाइन झाली, मग रेंज मिळाली आपल्याला, आणि आपण RNG डॉट रोज डॉट काउंट राईट क्लिक केलं, ऍड वॉच केलं, ओके केलं. तुम्ही बघू शकता याची व्हॅल्यू 98 आहे. तर पहिले आपल्याला इनव्हॉइस नंबर मिळाला जो की आहे INV 2134. मग कंपनी नेम मिळालं. मग आपण काय केलं, जी इनव्हॉइस नंबरची जी व्हॅल्यू आहे ती इनव्हॉइस टॅब मध्ये L2 ला इनव्हॉइस टॅब मध्ये L2 ला असाइन केली. मग आपली क्वेरी रिफ्रेश व्हायला पाहिजे. आता आपल्याला फाईल पाथ लागेल. आपल्याला फाईल पाथ मिळाला जो की आहे सी ड्राईव्ह मध्ये इनव्हॉइस नावाच्या फोल्डर मध्ये, आणि आपलं जे कंपनीचं नाव आहे ते .pdf म्हणून आपल्याला सेव्ह होणार. मग एफेक्ट केलं आपण, मग ही जी आपली शीट आहे ती पीडीएफ मध्ये जनरेट झाली. आपण आता बघूया. तर इथे आपण बघू शकतो इनव्हॉइस टॅब मध्ये 4SPL इनव्हॉइस 4SPL टेक्नॉलॉजीचं जे इनव्हॉइस आहे ते पीडीएफ मध्ये जनरेट झालं आहे. आता आपण एफेक्ट करू परत. मग आता दुसरी इनव्हॉइस नंबरची व्हॅल्यू मिळाली जी की आहे 356. ठीक आहे, तर इनव्हॉइस टॅब मध्ये आता 2134 आहे. मग L2 मध्ये असाइन झाली 4356. सगळ्यात पहिले जी इनव्हॉइस नंबर आहे तो इनव्हॉइस टॅब मध्ये अपडेट झाला. मग क्वेरी रिफ्रेश झाली आपली. तुम्ही बघू शकता ही क्वेरी रिफ्रेश झालेली आहे, आणि मग जो फाईल पाथ आहे तिथे पीडीएफ जनरेट करायची. तर आपण परत एकदा बघू, हे दुसरं इनव्हॉइस पण जनरेट झालेलं आहे. आता आपण परत एफेक्ट करू. अशा प्रकारे आपले इनव्हॉइस जनरेट होत आहे. तर आता आपण रन क्लिक करूया. तर तुम्ही ते बघू शकता हे सगळे इनव्हॉइस इथे जनरेट होत आहे. असे 98 जे आपले इनव्हॉइस आहेत ते पीडीएफ त्याची जनरेट होणार आहे. तर अशा प्रकारे हे ऑटोमेशन आपण करू शकतो. तर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, आणि तुम्हाला काही क्वेरी असेल तर मला कमेंटमध्ये लिहा. थँक्यू.